गोवा आणि कर्नाटकाच्या सीमेवर काळी नदीचे जे उगमस्थान असतात डेगी हांगासर गवळादेवीचे मंदिर असा। हे गवळादेवीचे मंदिर म्हटल्यार गोवा आणि कर्नाटकातल्या हजारो भाविकांचे ते एक श्रद्धास्थान असा। हांगासर दरवर्षी होळीच्या पहिल्या दिवशी आदल्या दिवशी मोठ्या प्रमाणात जत्रा भरता। यावर्षी ही हांगासर होळीच्या आदल्या दिवशी मोठ्या प्रमाणात जत्रा भरली। भाविकांच्या आनंद उत्सवात भक्तिभावात हो जत्रोत्सव हांगासर मोठ्या उत्साहात साजरो झालो। या जत्रोत्सवाक गोयसून आणि कर्नाटकासून हजारो भाविक उपस्थित राहिले। तसेच गोयचे सभापती रमेश तवडकर, मंत्री सुभाष फळदेसाई तसेच कर्नाटक शासन सुधारणा आयोगाचे अध्यक्ष आणि आमदार आर.व्ही. देशपांडे यांच्यानेही उपस्थित राहून देवीचे दर्शन घेतले। तसेच भाविकांका हांगासर येयल्ल्या भाविकांका त्यांच्यानी शुभेच्छा दिलो। जे आयोजन कमिटी आसा डेगी हांगासरली गवळादेवीची त्यांच्यानेही एक उत्कृष्टरित्या ह्या जत्रोत्सवाचे आयोजन केले। पुरवठा खातीर हांव प्रमोद फोंडे।